नमस्कार मित्रांनो, आजचा आपला शेळीपालन कार्यशाळेचा दिवस पाचवा, चौथा दिवस झालेला आहे. तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाचे रेकॉर्डिंग तुम्हाला चॅनलवरती भेटून जाईल. आजचा दिवस आहे आपला पाचवा. आता दिवस पाचवा म्हटल्याच्या नंतर आजच्या दिवसामध्ये आपल्याला संपूर्णपणे शिकायचं ते म्हणजे शेळीचं एका वेताचं संपूर्ण ऋतुचक्र. शेळीचं एका वेताचं संपूर्ण ऋतुचक्र म्हणजे आज माझ्या फार्मोर शेळीची डिलिव्हरी झाल्यापासून, आज माझ्या फार्मोर शेळीची डिलिव्हरी झाली इथपासून, तर आता परत ती माझ्यावर येणार, परत ती गाभण राहणार. गाभण राहिल्याच्या नंतर त्याच्या पोटामध्ये 5 महिने गर्भाची वाढ होणार आणि गर्भाची वाढ झाल्याच्या नंतर 5 महिन्याच्या नंतर काही शेळ्या 5 महिने 5 दिवस घेतात, 2-4 दिवस मागं पुढे घेतात. ती डिलिव्हरी कशी होणार, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर त्या पिल्लाचं जन्मापासूनचं तर विक्रीपर्यंतचं संगोपन, हे 2 मुद्दे आजच्या आपल्या कार्यशाळेमध्ये सर्वात महत्त्वाचे आहेत लक्षात. तर पहिल्यांदा आपण काय बघितलं, मी तुम्हाला सांगितलं आवाज येत नाही आहे. बाकीच्यांना आवाज येतो आहे का माझा? गणेशभाऊ म्हणतात की आवाज येत नाही अजिबात. बाकीच्यांना आवाज येतो आहे का? टाईप करून पाठवा. यायला पाहिजे आवाज मला तरी वाटतं, कारण आता मी व्यवस्थित सेटिंग केलेले आहेत. हो येतोय. ज्यांना आवाज येत नसेल त्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल थोडासा, तर तुमचं नेटवर्क व्यवस्थित झाल्याच्या नंतर आवाज तुम्हाला क्लिअर येऊन जाईल मित्रांनो लक्षात. नाही जरी आला तरी सगळ्या रेकॉर्डिंग व्हायला आहेत, फक्त एडिट करायच्या बाकी आहेत. एडिट करून तुम्हाला मी संपूर्णपणे रेकॉर्डिंग पाठवणार आहे. ज्यावेळेस मी शेळीपालन करत असतो ना मित्रांनो, आता मला शेळीपालन करायचं आहे, मी तुम्हाला 3-4 मुद्दे क्लिअर सांगितले. शेळीची खरेदी, शेळी बाजारातून विकत आणल्याच्या नंतर ती माझ्या मी कशी निवडावी, म्हणजे बाजारातून असो, फार्ममधून असो किंवा एखाद्या शेतकऱ्याकडून असो, ती एक बाजू झाली. दुसरी बाजू शेड व्यवस्थापन, मग ती शेळी आणल्याच्या नंतर माझ्या शेडमध्ये कशी असावी तो दुसरा मुद्दा, दिवस दुसरा, तो पण मी तुम्हाला व्यवस्थित टाकून दिलेला आहे. आता तिसरा मुद्दा येतो, तिसरा मुद्दा हा आहे की आणल्याच्या नंतर चारा व्यवस्थापन, त्या शेळीला मला खाऊ घालायचं आहे, बरोबर आहे का? मी आता बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त शेळीपालन करायलो, मी जर फिरस्ती शेळीपालन करत असेल, मोकळ्या जर शेळ्या असतील माझ्याकडं, तर मला चारा व्यवस्थापनावर विशेष लक्ष देण्याची गरज नाही, कारण का दिवसभर माझी शेळी संपूर्ण चारा खाते आणि संध्याकाळी आल्यावर मी तिला बरडा खाऊ घालतो, बस संपला विषय. हे संगोपन होतं. पण ज्यावेळेस मी शेळीपालन बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त करतो त्यावेळेला मला ह्या शेळ्यांच्या चाऱ्यावरती विशेष लक्ष द्यावं लागणार आहे, म्हणून चारा व्यवस्थापन, ओला चारा, सुका चारा, भरडा, म्हणजे जेवढे काही टॉनिक किंवा मिनरल्स आपल्याला द्यायचे ते. आणि त्याच्यानंतर 5वा मुद्दा मी तुम्हाला सांगितलं, आजोला, हायड्रोफोनिक आणि मुरघास. हा लक्षात, आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेळीपालकाच्या दृष्टिकोनातून हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. मला शेळी समजली पाहिजे, मी प्रत्येक वेळेस एक वाक्य माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की मला शेळी समजली पाहिजे. जर मला शेळी नाही समजली तर मी शेळीपालक नाही. आणि शेळी खरी कुठं समजायची आपल्याला, तिच्या संपूर्ण हावभाव आणि तिचं जे चक्र आहे एका वेताचं संपूर्ण, हे मला समजलं म्हणजे मला शेळी समजली. आलं का लक्षात तुमच्या? म्हणून मी काय म्हणत असतो, एका वेताची शेळीची जी काही चक्र आहे ते माझ्या डोळ्यासमोर मी बघितलं गेलं पाहिजे. ते जर मी व्यवस्थित बघितलं, ते जर मला चांगलं कळालं, तर मी शेळीपालन चांगलं करू शकतो, म्हणजे पिल्लांचं प्रोडक्शन मला चांगलं करता येईल. माझ्या फार्मवरती जन्मणारं पिल्लू नक्कीच चांगलं जन्मणार जर मी हे शेळीचं एक संपूर्ण एका वेताचं चक्र जर समजून घेतलं तर. आणि त्याच्यानंतरचा दुसरा पार्ट म्हणजे मग आता पिल्लू तर जन्माला घातलं आपण, हे जन्मलेलं पिल्लू आपल्याला विक्री करायचं आहे, बरोबर आहे? त्याचं पोषण करून 15 दिवस त्याचा एकदम नाजूक कालखंड, 15 दिवसापासून 1.5 ते 2 महिन्यापर्यंतचा तो पूर्णतः दुधावर असतो तो कालखंड, 2 महिन्याच्यानंतर किंवा 1.5 महिन्याच्यानंतर ते चारा खायला लागतं, ते चारा खायला लागल्यापासून तर त्याच्या पोषणाचा 5-7 महिन्याचा कालखंड, कटिंग मार्केटला विकायचं असेल तर 7-8 महिन्यामध्ये माझं पिल्लं विक्री होतं, मग तोपर्यंत त्याचं संगोपन. आणि जर समजा मला त्याला ब्रीडर बनवायचं असेल तर 1 वर्ष ते 1.5 वर्षापर्यंत त्याचं संगोपन करायचं, तो भाग. आणि दुसरा भाग पाठरू, म्हणजे मादी पिल्लू, मादी पिल्ल्याचं संगोपन.
दुसरा भाग माझा मादी पिल्लाचं संगोपन, म्हणजे मादी पिल्लू मी कसं संगोपन करणार आणि ह्या मादी पिल्लाच्या संगोपनामधल्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक अलग लक्षात. तर हा भाग आपल्याला ह्या ठिकाणी समजून घ्यायचा आजच्या लेक्चरमध्ये. आता मी तुम्हाला लिहिण्यापेक्षा आणि बाकी सगळ्या गोष्टीपेक्षा जास्त सांगण्यावरती भर असते माझा. कारण काय माहिती का, तुम्ही शेळीपालन समजून घेणं महत्त्वाचं आहे. मला जर लक्षात आलं व्यवस्थित तर काय अडचण नाही. मग काय करायचं माहिती का, माझी शेळी आज डिलिव्हरी झाली माझ्या फार्मवरती किंवा कोणाच्या इथं समजा शेळी डिलिव्हरी झाली असेल, तिथपासून पुढची जी पिल्लं होणार आहेत का तिची, आताची सोडा, पुढच्या वेताची होणाऱ्या पिल्लाचं नियोजन मला इथपासून करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आता शेळीची डिलिव्हरी झाली, ठीक आहे, मी इथूनच सुरुवात करतो. डिलिव्हरीच्या नंतर त्या शेळीच्या मी पूर्ण फिरवून पुन्हा वापस शेळीच्या डिलिव्हरीपाशी चालणार आहे बरं का तुम्हाला. आता सिच्युएशन म्हणजे कंडिशन काय आहे, शेळीची डिलिव्हरी झालेली आहे, पिल्लं खाली पडलेली आहेत व्यवस्थित, थोड्या वेळाच्यानंतर पिल्लं पाजणार आहे शेळी, आणि तिथून पुढे शेळीला फिरवून आता परत आपल्याला हिटवर आणायचं आहे. हिटवर आणून परत गर्भधारणा करायची, गर्भधारणा करून परत त्या शेळीला 5 महिने पोसायचं आहे, आणि 5 महिने पोसल्याच्या नंतर परत त्याची डिलिव्हरी करायची. म्हणजे वापस ह्याच मुद्द्यावर येणार आहेत आपण. मी याला त्याच्यामुळे चक्र हे नाव दिलं, आलं तुमच्या लक्षात, त्याच्यामुळे मी याला चक्र नाव दिलं. आज आता काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्यात बघा. शेळीची डिलिव्हरी झाली, त्या शेळीची प्रॉपर डिलिव्हरी झाल्या गेल्या पाहिजे, म्हणजे तिची डिलिव्हरी व्यवस्थित होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामधल्या 90% लोकांना शेळीची डिलिव्हरी व्यवस्थित करताच येत नाही आहे. आणि बरं, कंडिशन अशी आहे की प्रत्येक वेळेस डॉक्टर फार्मवरती येईल का तुमच्या, नाही शक्य नाही आहे प्रत्येक वेळेस डॉक्टरांना डिलिव्हरीसाठी बोलवणं. आपल्याला ते खर्चिक परवडणारं पण नाही आहे. दुसरी गोष्ट, त्या कंडिशन पण असं, हां अवघड कंडिशन आहे काहीतरी, पोटामध्ये पिल्लू अडवलं आहे, पिल्लू फिरलं आहे मधल्यामध्ये, किंवा पोटामध्ये पिल्लू मेलेलं आहे, शेळी कळाच मारत नाही आहे, शेळीचं पोट जास्त फुगल्यासारखं वाटायलं आहे, येऊनी मार्गे पिल्लू येईन झाले मध्येच अडकून बसलं आहे, ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला डॉक्टरांना बोलवावं लागणार आहे. अलग लक्षात, अशा जर कंडिशन आल्या तुम्हाला 100% डॉक्टरांना बोलवावं लागणार आहे. पण काय असतं माहिती का, काही कंडिशन्स अशा असतात की त्या नॉर्मल कंडिशन्स असतात, म्हणजे त्या सहजरित्या आपल्याला डिलिव्हरी करता येण्यासारख्या, त्यावेळेला तुम्हाला करता आलं पाहिजे. तसंही भादीशेळी जी असते का, ती स्वतःच डिलिव्हरी करते, तिच्या डिलिव्हरीसाठी तुम्हाला उभं राहायची सुद्धा गरज नाही आहे. पण तिची डिलिव्हरी झाल्याच्या नंतर काही काही गोष्टी असतात ज्याच्यावर मला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. लक्षात, मग कोणत्या? तर सगळ्यात महत्त्वाचं, डिलिव्हरी झाली की माझ्या शेळीचा डिलिव्हरीच्या नंतर एक दोन तीन चार पाच तासामध्ये जार पडणं गरजेचं आहे. एक पिल्लू दिलं, थोडीफार घाण फेकली, शेळीने एक पिल्लू दिलं, थोडीफार घाण फेकली, ठीक आहे. दुसरं पिल्लू दिलं, वाट पहा, 15-20 मिनटं किंवा अर्ध्या तासामध्ये दुसरं पिल्लू टाकते शेळी. शेळी वेळ घेत नाही बरं का पिल्लू टाकण्यासाठी. शेळी म्हणजे बाकीच्या कुत्र्यासारखं आता सुरू केलं 10 घंट्यापर्यंत पिल्लं टाकणार असं नसते. घंट्याच्या आतमध्ये शेळी मोकळी होती दोन्ही पिल्लं टाकून. त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागायला आहे म्हणजे मी समजून घ्यायचं कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि शेळीच्या पोटामध्ये पिल्लू आहे किंवा ते अडवायलं किंवा काहीतरी अशी कंडिशन आली, हे गोष्ट माझ्या लक्षात आली पाहिजे एक शेळीपालक म्हणून. लक्षात, तर हे लक्षात घ्यायचं, 1-1.5 तासामध्ये सगळं काही त्या ठिकाणी पिल्ले पडत असतात. मग पिल्लू टाकलं, नॉर्मल डिलिव्हरी झाली, काही अडचण नाही. शेळीच्या शरीरातली घाण पडती, गर्भपिशवीचं तोंड उघडल्याच्या नंतर ताबडतोब घाण ती जी आहे सगळी पडत असते बाहेर आणि जार पण येऊन जातो. पण काही घाण शिल्लक राहत असते तरी पण थोडीफार काही सांगता येत नसते. रक्त म्हणा, लघवीच्या पिशव्या म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी पोटामध्ये असतात. अशा वेळेला तुमच्या डॉक्टरांच्या संपर्कानं ती संपूर्ण घाण किंवा तो जार पडण्यासाठी औषधी आणि इंजेक्शन्स असतात ते सगळे तुमच्या डॉक्टरच्या संपर्कातून तुम्ही देणं गरजेचं तुमच्या शेळीला. आपण जनरली आता माझ्या फार्मवर मी इन्वोलॉन किंवा एक्झपर नावाचं जे औषध असतं ते 50 ml बॉटल असते ती पाजतो. म्हणजे 50 ml पाजलं की मग तिच्या शरीरामध्ये राहिली सगळी घाण पडते किंवा जार नाही पडला, त्याला वार म्हणते कोणी कोणी जार म्हणते, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी नावं आहेत, तो पडतो. तो पडल्याच्या नंतर व्यवस्थित शेळी हे होते, क्लीन होते. आणि डिलिव्हरीच्या काही दिवसाच्या नंतर म्हणजे पहिल्या 10-15 दिवसामध्ये एकदा तिची डिवर्मिंग करून घ्यायची, ठीक आहे. डिवर्मिंग केली म्हणजे जंताचं औषध पाजायचं. जंताचं औषध पाजल्याच्या नंतर पोटामध्ये जर काही जर समजा जंत वगैरे असतील तर ते पडून जातील, म्हणजे परत ते खाल्ल्याला व्यवस्थित तिच्या अंगी लागेल आणि पिल्लांना दूध चांगलं येईल. आणि लक्षात, हा कालखंड डिलिव्हरी झाली, बरोबर आहे. तिथून पुढचा मुद्दा, आता आज डिलिव्हरी झाली व्यवस्थित घाण, 8-7-8 दिवस 10 दिवसापर्यंत काही काही शेळ्याची घाण पडत राहते मित्रांनो. त्याच्या येवणी वाटे लालसर
घाण जे आहे ते काही दिवस पडत राहते, मग ते शेपटाला शेपटाच्या खालच्या केसाळ्याला सारखी चिटकत असते. तर तुम्हाला ती घाण जी आहे ती व्यवस्थित धुवून घ्यायची कोमट पाण्यानं रोजची रोज. तुम्ही जर समजा आजची घाण ठेवली तशीच दोन चार दिवसाच्या नंतर धुईन जर म्हणलं तर तुमच्या शेळीला तिथं ज्यावेळेस तुम्ही चारायला नेताल किंवा तुमच्या फार्ममध्येच हिरवी माशी जर बसली तर त्या ठिकाणी आसाडी पडते. आसाडी पडते म्हणजे काय होतं, त्या त्वचेवरती ती माशी बसते, ती दंश करते आणि तिथं जे आळ्या असतात आसाडीच्या त्याचे जंतू सोडून जाते. बच दोन दिवसामध्ये तिथं आळ्या होतात, कातळं तोडून आतमध्ये घुसून ते आळ्या सगळं घर करतात, फार मोठ्या मोठ्या जखमा होतात. आवाज येत नसेल तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तुमचा बहुतेक, तर थोडंसं नेटवर्कचं हे झाल्याच्यानंतर आवाज येईल तुम्हाला अलग लक्षात तुमच्या. आणि बाकीच्या सर्वांना आवाज येतो आहे, मला कमेंटमध्ये सर्वजण सांगतात की आवाज येतो आहे म्हणून. ठीक आहे, तर जरी नाही आला आवाज तरी रेकॉर्डिंग करत आहे आणि हे रेकॉर्डिंगमुळे तुम्हाला भेटून जाणार आहे सगळं काही. ठीक आहे, तर आलं लक्षात. मग ती जी आसाडी जर पडली तर ही पडलेली आसाडी ती नीट करण्यासाठी तुम्हाला खूप जास्त नाकीनव येणार आहे. जखम जर झाली शेळीला, आता नेमकी पिलं दोन चार दिवसाची येतं, दूध पितेत पिले, आणि अशा वेळेला जर समजा तिथं आसाडी पडली तर किती अवघड आहे. म्हणजे कुठंतरी आपण हातानं शेळीपालनामध्ये दुखणं वाढवून घालूत, आपल्याला माहीत असलं पाहिजे ना. कॉमन गोष्ट आहे ना, फक्त जर ती घाण व्यवस्थित मिरोजच्या जर साफ करू केली असती तर आसाडी पडायचा संबंधच नव्हता. म्हणून ती घाण जी सोडायली शेळी ती व्यवस्थित धुवून घेणं गरजेचं आहे. पोटॅशियम परमॅग्नेटच्या पाण्यानं पहिल्याच दिवशी डिलिव्हरी झाल्याबरोबर जर शेळी धुवून घेतली तर माशी फिरकत सुद्धा नाही आहे, कारण ती निर्जंतुक करण्याचं काम करते. ती पोटॅशियम परमॅग्नेटची पावडर जी असते ती शेळीपालनामध्ये त्याला लाल दवा म्हणतात, तुम्हाला मी ती पुढं सांगणार आहे औषधी आणि मेडिसिनच्या भागामध्ये लक्षात. तर ती धुवून घ्यायची आणि पहिल्या 8-10 दिवसामध्ये एकदा डिवर्मिंग करून घ्यायची, जंताचं औषध पाजून घ्यायचं. तिथून पुढं आता शेळीला पिल्लं आहे तर बरोबर आहे आणि शेळीची डिलिव्हरी पण झालेली आहे, तर त्या शेळीचं शरीर जे असतं ते शरीर खूप वीक झालेलं असतं. काय असतं माहिती आहे का, डिलिव्हरी झाल्यामुळं शेळीच्या शरीरामध्ये एक अशक्तपणा आलेला असतो आणि दुसरी गोष्ट तिच्या शरीरामध्ये दुग्ध ग्रंथीचा विकास झालेला असतो, म्हणजे रोजची रोज दूध सोडते ती शेळी त्या पिल्लांना पाजण्यासाठी. म्हणून त्या शेळीला तुम्हाला काय करायचे, सत्वयुक्त खुराक द्यायचा, खुराक जास्त द्यायचा, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन तिच्या रोजच्या आहारामध्ये असलं पाहिजे. जो तुम्ही भरडा द्यायला त्या भरड्यामध्ये म्हणा किंवा डायरेक्ट जरी पाजलं तरी चालते, ओस्टोवेट किंवा मिनरल्सचं कोणतं बी एक व्हिटॅमिन्स आणि मिनरल मिक्सचर तिच्या आहारामध्ये जो तुम्ही खुराक द्यायला भरडा मी तुम्हाला सांगितला होता त्या भरड्यामध्ये तुम्ही खुराक द्यायचा. आता कॅल्शियममध्ये कोणत्याही कंपनीचे कॅल्शियम आहेत, वेगवेगळ्या कंपनींचे कॅल्शियम आहेत, तुम्ही ते कॅल्शियम चांगल्या ब्रँडेड कंपनीचं घ्यायचं आणि पाजायचं. 10 ml पाजा, 15 ml पाजा, त्या कंपनीच्या सूचनांनुसार. कोणत्या कंपनीचे वेगवेगळ्या सूचना असतात ते कंटेंटवरती डिपेंड करतं. तुम्ही मेडिकलवाल्याला किंवा तुमच्या डॉक्टरांना विचारायचं बाबा ही बॉटल आहे ही कशी पाजायची, किंवा मग मला जरी विचारलं तर मी आपल्या डॉक्टर साळवे सरांकडून ती माहिती घेऊन तुम्हाला सांगतो की कोणतं औषध किती पाजायचं, कारण डॉक्टर साळवे सर म्हणजे PhD झालेली आहे त्यांची, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. तर हे कॅल्शियम सुरू करायचं का, कारण ते कॅल्शियम दुधावाटी त्या पिल्लाला मिळणार आहे, दूध वाढीसाठी ते खूप जास्त गरजेचं असतं. आहार आणि खुराक पण मी तुम्हाला कसं भरडा दुभत्या शरीराला थोडासा वाढवायचा. हेनं काय होणार आहे, कॅल्शियम व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स ह्या गोष्टीमुळं त्या खनिजामुळं तिच्या शरीराची जी झीज झालेली आहे ती भरून निघणार लवकरात लवकर, परिणामी दूध चांगलं फुटणार आणि त्या पिल्लाचं पोषण पण चांगलं होणार आहे. हा पहिला मुद्दा, म्हणजे शेळी पुन्हा डबल गाभण राहण्यासाठी ती लवकरात लवकर तयार होणार आहे. काही काही शेळ्या डिलिव्हरीच्या नंतर 19-21 दिवसाच्या दरम्यान परत माझ्यावर येतात आणि गाभण राहतात, तुम्हाला पण माहीत असेल. तानगाभी शेळी म्हणतात, माझ्या फार्मवरती अशा 2-3 शेळ्या आहेत तानगाभ्या आहेत, त्या डिलिव्हरी झाली की पहिल्या महिन्याच्या अगोदरच त्यांची लागण होते, बोकड लागतो त्यांना. मग अशा शेळ्याला टाईम मिळाला का शरीराची झीज भरून काढण्यासाठी, नाही. म्हणून डिलिव्हरीपासूनच हे चालू करायचं आहे. मला काय सांगता, तुमच्यातली एखादी शेळी जर समजा पटकन तिच्या शरीराची झीज भरली, लवकर रिकवर झाली आणि तिला जर चांगल्या प्रकारचा खुराक वगैरे दिला तर ती तानगाभी राहू शकते. आणि चुकीचं आहे असं म्हणत नाही ना मी, शरीरानं ॲक्सेप्ट केलं ना ते, तर ती परत गाभण राहू द्या काही प्रॉब्लेम नाही. तो 1 महिना आणि नंतरचे 2 महिने असे 3-3.5 महिने 4 महिन्यापर्यंत तुमच्या पिल्याला दूध भेटतं. गाभण काळाच्या 3 महिन्यापर्यंत शेळी काही काही शेळ्या दूध देतात, तर त्याच्यामुळे 3-4 महिने दूध भेटतं तुमच्या पिल्याला. एवढं काय नाही की बाबा दूधच भेटणार नाही, पिल्लू उपाशी राहील, काही नसतं.
शेळीचं पोषण व्यवस्थित झाल्याच्या नंतर आणि 2 महिन्याच्यानंतर असंही तुम्ही त्या पिल्लाकाला खुराकावर घेलात. पण पहिल्या 2 महिन्यामध्ये जर भरपूर खुराक खाऊ घातलेला असेल 1-1.5 महिन्यामध्ये शेळीला डिलिव्हरीच्या, तर त्या पिल्लाचं पोषण पण चांगलं होणार आहे. त्याच्यामुळं असं काही लय क्रिटिकल नाही आहे. काही काही जण म्हणत असतील तुम्हाला की नाही, 4-3 महिन्यापर्यंत शेळी गाभण राहू द्यायची नाही वगैरे वगैरे. आपण शेळीपालन करायलो कटिंग मार्केटसाठी. आपलं काय उद्देश आहे, 5-6 महिन्याचं पिल्लू गोंडस चांगलं 20 किलोपर्यंत न्यायचं, 20-22 किलोचं जर झालं तर ते पिल्लू विक्री करायचं मार्केटला कटिंगसाठी. आणि त्या शेळीचं ती पिल्लू विकल्याच्यानंतर ती शेळी का मला खाली सांभाळायला पुरते का, नाही. त्याच्यामुळं जर पटकन लागत असेल तर बिंदास लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. 14-12 महिन्यामध्ये 2 येतं देणारी असते आपली गावरान शेळी किंवा उस्मानाबादी शेळी. आता आपण जास्त प्रेफरन्स मी ह्या शेळीला का देतो, कारण सुरुवात मला इथून करायची. ज्यावेळेस मला कळलं की चांगल्या प्रकारे शेळीपालन हा ठीक आहे, शेळी समजली, पिल्लं समजले, पिल्लांची वाढ आणि विकास पण समजला, रोगराई समजली, त्याच्यावरचे प्राथमिक उपचार पण समजले, त्यावेळेला मी जाऊ शकतो वेगळ्या जातीवंत शेळ्यांकडं. मग बिट्टल करा, सुजत करा, शिरोई करा, कोटा करा, आफ्रिकन बोर करा, माझं काही म्हणणं नाही. पण अगोदर मला ही समजली पाहिजे, बरोबर आहे का? हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग ज्यावेळेस मला शेळी समजली व्यवस्थित, त्यावेळेला मग मी दुसऱ्या जातीचा विचार केला पाहिजे अगोदर. तर मुद्दा कुठं होता की आता त्या शेळीची तानगाभी शेळी आहे, समजा ती गाभण राहिली तर राहू द्या बिंदास, काय अडचण नाही. त्यावेळेला नाही राहिली तर 1.5 ते 2 महिन्याच्या दरम्यान परत तर हिटवर येणारच आहे तुमची शेळी. डिलिव्हरीपासून 1.5 ते 2 महिन्याच्या दरम्यान माझ्यावरती शेळी येतीच. त्यावेळेस बी जर नाही राहिली तर 3-3.5 महिन्याच्या दरम्यान परत राहतेच. म्हणजे हा माज रिपीट होत असतो. एका वेळेस जर नाही राहिली तर परत रिपीट होत असतो. परंतु ती माझ्यावर येण्याच्या अगोदरच तिच्या शरीरामध्ये खनिजांची पूर्तता झाली पाहिजे. आता खनिजं म्हणजे काय? जेवढे मिनरल्स आहेत, मिनरल्स ते सगळे तिला आहारातून गेले पाहिजे. मग हे मिनरल्सचे पावडर्स पाकिटं बाजारामध्ये, मार्केटमध्ये, मेडिकलमध्ये तुम्हाला भेटतात. तुमच्या डॉक्टरांना विचारायचं आणि चांगल्या कंपनीचं ज्याचा रिझल्ट चांगला आहे असं मिनरल मिक्सचर तुम्ही शरीराला आहारामध्ये खाऊ घालू शकता. बरं, पहिल्या लोकांना हे खाऊ घालण्याची गरज नव्हती, झाडपाल्यामधून मिळायचं. आता चिंच असो, आपटा असो, उंबर असो, पिंपळ असो, वड, आंबा, त्याच्यानंतर तुमचा लिंब, ह्या सगळ्या वनस्पती, टाकळण असो, सगळ्या वनस्पती स्वतःमध्ये एक औषधी वनस्पती आहेत. आलं का तुमच्या लक्षात? ह्या गोष्टीमधून ह्या सगळ्या जेवढे काही खनिज आहेत ही सगळी शेळीला भेटत होती पहिल्या काळामध्ये. त्याच्यामुळे ह्या आगाऊचे मिनरल मिक्सचर देण्याची गरज नव्हती, जुने लोक देत नव्हते. तुम्ही जर समजा ह्या वनस्पती खाऊ घालत असाल तर गरजही नाही. दिवसामध्ये सर रोज मी एका वनस्पतीचा भारा आणतो, उदाहरणार्थ मी आज उंबराचा भारा आणला त्यांना खाऊ घातला, उद्या आपट्याचा आणला खाऊ घातला, परवा दिवशी अजून कोणता आणला खाऊ घातला, तर ठीक आहे, तर काही गरज नाही. पण तुम्ही जर बंदिस्त शेळीपालन केलं असेल, मोजक्या चाऱ्यावरती काम करता, तर मात्र माझ्या शेळीला मी हे मिनरल मिक्सचर आणि व्हिटॅमिन देणं गरजेचं आहे. कॅल्शियम तर तुम्ही कोणत्याही जनावराला द्या, दुभत्या जनावराला कॅल्शियम पाजणं अतिशय गरजेचं असतं. गर्भ गाभण जर असेल तर गर्भातल्या पिल्लाच्या वाढीसाठी, आणि डिलिव्हरी झालेली असेल तर ते दूध पिणाऱ्या पिल्लांसाठी, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आलं का लक्षात? तर हे मग आता शेळी झीज भराली, भरून निघाली. झीज भरून निघाली मला कशी कळल? माझ्या शेळीची कांती टवटव आणि लुकलुकी दिसायली, एकदम चमकदार शेळी दिसायली, तब्येत बिबेत चांगली झाली तर माझ्या शेळीच्या शरीराची झीज भराली. माझ्या शेळीच्या बरगड्या दिसायला तर माझी शेळी खराब आहे, दूध सोडीने झाली, म्हणजे माझी शेळी कमजोर आहे. तशा शेळीची लागवण करू नका, तशा शेळीला बोकोड लागू देऊ नका, तिला अगोदर व्यवस्थित बनवा. आणि जी शेळी व्यवस्थित आहे तर त्या शेळीला जर बोकोड लागत असेल तर बिंदास लागू द्या. मग माझ्यावर येणे, माझ्यावर येण्याची लक्षणं काय असतात? बरेच जण म्हणतात की शेळी माझ्यावर आली ओळखायची कशी, काही जणांकडे बोकडा असतो, काही जणांकडे बोकडच नसतो. मग अशा वेळेला काय करायचं? शेळीच्या माझ्यावर येण्याची 5-6 महत्त्वाची लक्षणं आहेत, त्या लक्षणावरती जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला ताबडतोब कळून जातं की शेळी माझ्यावर आहे किंवा नाही माझी. ठीक आहे, तर मग काय करायचं? आता माझ्यावर येण्याची लक्षणं शेळीची, ठीक आहे, शेळी माझ्यावर यायली माझी, तर मग मी काय करायचं? लक्ष ठेवायचं तिच्याकडं. रोजचा जसा स्वभाव असतो शेळीचा, रोजचं जशी वर्तणूक असते तशी अजिबात नसते, चलबिचल अवस्था असते शेळीची. चलबिचल अवस्था म्हणजे काय असते माहिती आहे का? माझी शेळी चालता चालता एका जागा उभी राहते, ओरडते, सारखी सारखी बोकड जर असेल तर बोकडा पाहून बोकडाकडे पाहून ओरडते किंवा नुसतीच ओरडत राहते. रोज तशी नसते, रोजच्यासारखा स्वभाव नाही ती. बाकीच्या शेळ्यापासून वेगळी पळणार, सारखी दिवसभर शेपूट हलवणार,
सतत लघवीला जाणार, सारखी सारखी लघवी करणार शेळी, चलता चलताच वाकणार, लघवी करणार, सतत लघवी करणार शेळी. त्याच्यानंतर पांढरा स्त्राव, तिच्या येऊनी मार्गवाटे एक पांढरा स्त्राव येतो, चिकट पांढरा स्त्राव. तर तो जर आला तर मी समजायचं, आणि जर माझा बोकडा असेल माझ्या फार्ममध्ये तर ती बोकडाकडे आकर्षिला जाते. तसं बोकडा असल्याच्या नंतर तुम्हाला गरजच नाही शेळी माझ्यावर आलेली लक्षणं पाहण्याची, कारण माझ्यावर आली शेळी, हिटवर आली की ताबडतोब बोकडाला आधी कळते. म्हणून तेवढी काय नाही, पण ज्यांच्याकडे बोकड नाही त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची. माझ्याकडे 5-25 जरी शेळ्या असल्या तरी मी लक्ष देऊ शकतो, कारण का 4-5 तर गाभण असतात, 4-5 पिल्लावाले असतात, आणि त्यातल्या 9-10 शेळ्यामध्ये एखादी माझ्यावर आलेली ओळखायला एवढं काय अवघड नसतंय. आलं का, ही लक्षणं दिसली की माझी शेळी माझ्यावर आहे. एखाद्या वेळी जर बोकड नसेल तर दुसऱ्या पाठीवर ती उडायला बघते, पाठीवर ती पाय टाकते. म्हणजे ही लक्षणं सर्वसामान्यपणे माझ्यावर येण्याची असतात शेळीची, बरोबर आहे. मग ह्या लक्षणं आहार दिवसभर खात नाही ती. मग अशी लक्षणं दिसली बोकड बघायचा, चांगला चांगला बोकड बघायचा, ब्रीडर ब्रीडर जो असतो स्टड असला पाहिजे, म्हणजे चांगला बोकडा असला पाहिजे, तो लागवडीचा बोकडा आहे. लक्षात ठेवा, शेळीपालनामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमचा लागवडीचा बोकड. लागवडीचा बोकड जितका शुद्ध, लागवडीचा बोकड जितका देखणा, लागवडीचा बोकड जितका रुबाबदार, लागवडीच्या बोकडाचा रिझल्ट जितका चांगला तितक्या तुमच्या फार्मचा फायदा चांगला आहे. कारण जास्त करून पिल्ले ही बोकडावरती पडत असतात, आणि जितका बोकड चांगला तितके पिल्ले चांगले. माय ठीकठाक जरी असली, बोकड जर भारी असेल तर तुमचे पिल्ले भारीच पडणार. माय भारी आहे आणि बोकड बी भारी आहे, एकदम चांगला मजबूत देखणा उंच पुरा तब्येतीने म्हणजे व्यवस्थित सो अँड सो, तर त्याचे पिल्लंही तितकेच भारी पडणार. तुम्ही मरकुडं बोकड लावाल, त्याचा रिझल्टच चांगला नाही, त्याचा स्पर्म काउंट चांगला नाही, त्याच्यामध्ये अशी आग असली पाहिजे, फायर असलं पाहिजे त्या बोकड्यामध्ये. शेळी माझ्यावर आली त्याला ओळखून लगेच लागवड करता आली पाहिजे. म्हणून ह्या बोकडाचा खुराक पण वेगळा असला पाहिजे. एक मुद्दा सेपरेट आहे आपला लागवडीचा बोकड, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर ह्या बोकडाकडूनच लागवड करून घ्यायची. माझ्याकडे जर बोकड नाही आहे, माझ्या आजूबाजूचा कुठलाही बोकड आणून त्या ठिकाणी मी शेळीची लागवड करायची. लागवड करतेवेळी शेळी माझ्यावर आलेली आहे हे जर मला कळालं की त्याच्या अगोदरच मला डिवर्मिंग करून घेता आली पाहिजे. म्हणजे माझी शेळी खाली येईन, रिकामी येईन, महिना दीड महिना झालाय लागवड झाली नाही, तिची डिवर्मिंग करून घ्यायची मी अगोदरच. डिवर्मिंग करून घेतलेली असल्यामुळं तिच्या पोटामध्ये जंतू वगैरे नसतात, बोकड लागला की व्यवस्थित फलन होतं, फलन झाल्याच्या नंतर ती गाभण राहते. एकदा दोनदा 4-5 वेळेस बोकड लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. दिवसभरामध्ये कितीही लागू द्या, तसं 36 तास शेळीचा प्रॉपर माज राहतो, चांगला माज. म्हणजे 1.5 दिवसापर्यंत तुम्हाला शेळीचा माज त्या ठिकाणी म्हणजे पाहायला भेटतो. अलग लक्षात तुमच्या, एक प्रॉपर माझ्यावरती 36 तासापर्यंत शेळी राहते, त्यावेळेला माझ्या शेळीची मी लागवड करायची. आणि लागण केल्याच्या नंतर जो आधी खुराक देत होतो मी माझ्या शेळीला, जो खुराक चालू होता माझ्या शेळीचा, खुराकामध्ये काय जो भरडा होता किंवा जे मी अतिरिक्त खाऊ घालत होतो ते थोडंसं काही दिवस कमी करायचं. प्रत्येक वेळेस कमी करायचंच किंवा कमी करावंच लागतं अशातला भाग नाही, पण हे जर कमी नाही केलं, हे चांगलं जर चांगलं चुंगलं खात जर राहिली शेळी, तर कदाचित तुमची शेळी परतू शकते. शेळी परतणे म्हणजे पहिला माज वापस म्हणजे रिपीट करणे, परत माझावर येणे, परत बोकड लागेल, त्याला परतणे म्हणतात मराठवाड्यामध्ये. मी सहसा ग्रामीण भागातले किंवा गावरान शब्द वापरतो, तेवढी ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता. आलं लक्षात, शेळी परतू शकते. म्हणून मला काय म्हणायचं आहे, जर समजा तुमचा लागवडीचा बोकड जो आहे तो तुम्ही एवढा भारी लावला, इतके दिवस झाले सगळ्या गोष्टी, आणि तुमच्या ह्या खुराकामुळे जर समजा शेळी परतत असेल, तर मग तो काही दिवस बंद करायचा. पण सहसा मला काय म्हणायचं, आज बोकड लावला ना तर खुराक शेळीचा सहसा बंदच करा. तिला गर्मीयुक्त पदार्थ खायला द्यायचे नाही, हीट तयार करणारे जेवढे काही पदार्थ आहेत ते अजिबात खायला द्यायचे नाही शेळीला, बरोबर आहे. आणि मग महिना ते 1.5 महिना पदशीर तिला तसंच चलू द्यायचं. तुम्ही म्हणाल सर तिचं पोषण होणार नाही, तिला खुराक जर नाही दिला भरडा वगैरे, लागवड केल्याच्यानंतर 1-1.5 महिना काही अडचण नाही आहे. ती नॉर्मल जिचा रोजचा जो चारा आहे त्या चाऱ्यावरती तुमच्या शेळीचं पोषण होऊ द्या बिंदास्तपणे. हे आगाऊ गोष्टी टाळा. 2 महिन्याची झाल्याच्या नंतर तुमची शेळी स्वतः तुम्हाला सांगते की मी गाभण आहे म्हणून, स्वतः गाभण आहे म्हणून शेळी सांगते तुम्हाला. मग अशा वेळेला काय करायचं, माझी शेळी गाभण आहे ना हे कशी ओळखायची. मी एक सुंदर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यात काही लक्षणं पण सांगितलेले की गाभण शेळी कशी ओळखायची. तरी पण तुम्हाला हा मुद्दा इथं क्लिअर करून देतो, माझी शेळी आता कन्फर्म गाभण आहे हे कसं ओळखायचं. लागलेली आहे ती पण कन्फर्म गाभण आहे हे बघा. 2-2.5 महिन्याची शेळी झाली की शेळी स्वतः सांगते तुम्हाला.
पहिला रू जर पाठरू असेल, पहिल्या रू पाठरू त्याची जर लागवड झाली, लागण झाली समजा, तर तिचा ओवा जो असतो खालचे जे सडा असतात ते थोडेसे सुटतात, खाली लोंबल्या जातात आणि ओव्याची जी खालची जी जागा असते ती थोडीशी सुजल्यासारखी जाते, म्हणजे पहिल्यापेक्षा ओवा थोडासा दिसतो पहिल्या रूपाठीचा. आणि पिल्लाच्या शेळीच्या बाबतीत थोडंसं उलट होतं. पिल्लाच्या शेळी जी दूध पाजत असते पिल्ल्याला रोजची रोज, तिचा ओवा जो मोठा असतो तो ओवा थोडासा करपतो, म्हणजे ओवा बारीक होतो आणि दूध कमी करते शेळी, तर पिल्ल्याला दूध कमी भेटतं. म्हणजे या ठिकाणी जी दुपती शेळी होती तिचं दूध कमी होतं आणि जी पहिला रूपाट आहे ती गाभणच्या वेळेस कन्फर्म आहे, त्या टायमाला तिचा ओवा खाली सुटलेला दिसतो तुम्हाला, पहिलं लक्षण. दुसरं लक्षण म्हणजे तिच्या अंगावर तेज येतं, खोबरेल तेलानं अंग चोपडल्यासारखं असं चोपडतरळ अंग दिसतं तिचं. तिच्या अंगावरती एक विशिष्ट तेजदारपणा येतो, टवटवीतपणा येतो, लुकलुकीतपणा येतो आणि चोपडं अंग दिसतं त्याचं. पोट जो आहे पोटाचा घेर तो तुम्हाला चांगला दिसतो. आहार जास्त खाल्ल्याच्या नंतर पोट आडवं दिसतं शेळीचं, पण गाभण असल्याच्या नंतर थोडंसं खाली खाली थोडंसं उतरलेल्या स्वरूपात म्हणजे पोट तुम्हाला दिसतं. मग हे पोट, पोटाचा घेर जो आहे तो त्या ठिकाणी खूप चांगल्या लेवलवरती तुम्हाला पाहायला भेटतो खाली सुटलेला. मग ही लक्षणं तुम्हाला शेळी सांगते. परत त्याच्यानंतर बोकडाच्या संपर्कात किंवा सहवासात अजिबात राहत नाही, ती स्वतःचं शरीर वाचवून बाजूला बाजूला राहते. बाकीच्या शेळ्यामध्ये पण ती अशी जास्त मिक्सअप होत नाही. हुडपणा जो असतो पहिला एकदम धांदलपणा तो थोडासा कमी करते शेळी, आणि तो हुडपणा कमी करून ती एक भाद्या शेळीसारखं, शहाण्या शेळीसारखं एकटेपणा तिच्या वागण्या म्हणजे तिच्या चालण्यामध्ये, तिच्या खाण्यामध्ये त्या एक रुबाबदारपणा येतो. त्या लक्षणावर ओळखायचं की माझी शेळी ही आता कन्फर्म गाभण आहे. आलं लक्षात? मग गाभण आहे हे ज्यावेळेस मला कळतं, ज्यावेळेस मला कळालं गाभण आहे, तिथून पुढे 2-2.5 महिन्याच्या नंतर मग माझ्या शेळीला खुराक चालू करायचा. खुराक कोणता? जसा मी तुम्हाला अगोदर सांगितला होता, खुराकामध्ये काय काय सांगितलं होतं, जो तुम्हाला काल मी 10 किलोचा एक आयडियल खुराक बनवायला सांगितला होता, त्याच्यामध्ये मक्याचं मुख्य प्रमाण आणि बाकीचे घटक मिक्स करून जो भरडा होता तो 1/2 किलोपर्यंत किंवा 1.5 किलोपर्यंत म्हणजे 300-350 ग्रामपर्यंत मी माझ्या शेळीला रोजची रोज देऊ शकतो, रोज द्यायचा. आणि हा खुराक आणि ह्या खुराकासोबत कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्स, एक कॅल्शियमची बॉटल आणि एक व्हिटॅमिन्सची बॉटल आणायची त्या शेळीसाठी सेपरेट 1 लिटरची. तिसऱ्या महिन्यापासून म्हणजे 2 महिने पहिले गेले, 3रा 4था 5वा हे 3 महिने तिला भरपूर व्यवस्थित प्रॉपर खुराक खाऊ घालायचा, कॅल्शियम तिला चांगलं द्यायचं. आणि ह्या काळामध्ये जी मारणारी शेळी आहे त्या मारणाऱ्या शेळीच्या संपर्कात येऊ द्यायचं नाही जास्त करून. गाभण शेळ्यांची संध्याकाळी राहायची व्यवस्था थोडीशी वेगळी असली पाहिजे, किंवा त्यांची वेगळी करू नका. जी दाढ शेळी आहे जी जास्त सतत मारते किंवा एखादा बोकड सतत शेळ्यांना परेशान करतो तो बांधून ठेवायचा आपल्या फार्ममध्ये, म्हणजे बाकीच्या शेळ्या निवांत संध्याकाळी चला त्या ठिकाणी निवांत राहतील. आलं लक्षात? मग तिच्या ह्या रोजच्या वागणुकीकडे लक्ष द्यायचं. गरम पाणी तिच्या पिण्यामध्ये आलं नाही पाहिजे, शिळं उष्ट अन्न किंवा खराब झालेलं अन्न तिनं खाल्लं नाही पाहिजे. शेळी सोडल्याबरोबर माझ्या उकिरड्यावर नाही गेली पाहिजे, कारण कुठंतरी प्लॅस्टिक हे औषधं तणनाशकं त्याच्यानंतर तुमच्या आजोबाच्या डबक्यातली गरम पाणी ह्या गोष्टीपासून गाभण शेळीचं संगोप म्हणजे संरक्षण करायचं. कारण का, ही गोष्ट जर खाल्ली की माझी शेळी 100% गाबडू शकते. दुसरी, माझी शेळी सहसा पावसाळ्यामध्ये डिलिव्हरी होईल अशा टाइम पिरियडमध्ये गाभणच राहू द्यायची नाही. म्हणजे माझी शेळी जर समजा आता जानेवारीच्या 15 तारखेपासून एप्रिलच्या 15 तारखेपर्यंत जर गाभण गेली तर तिची डिलिव्हरी 100% पावसाळ्यामध्ये होणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, पावसाळ्यामध्ये जर डिलिव्हरी झाली मी जर नवीन असेल तर मला ते पिल्ले वाचवणं खूप कठीण जातं, कारण पावसाळ्यामध्ये रोगराई आजूबाजूला असते, चाऱ्याची कमतरता असते, ह्या सगळ्या गोष्टीमुळं म्हणजे वातावरण दूषित असतं आणि परिणामी शेळीला दूध कमी असतं. मग जे जन्माला येणारे पिल्लू ते कमजोर पिल्लू येतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, वातावरण दूषित असल्यामुळे ते रोगाला लवकर बाधित पडतं. आणि तिसरी गोष्ट, मी नवीन असल्यामुळं मला कळतच नाही की बाबा आता मी नेमकं याच्यावर करायचं काय. मग हे 3-4 अडचणं उगच अंगावरती समस्या ओढवून घेण्यापेक्षा बेस्ट पर्याय काय आहे, मी ह्या कालखंडामध्ये शेळीला गाभणच राहू द्यायचं नाही. काय करायचं, जानेवारी 15 तारखेपासून तर एप्रिलच्या 15 तारखेपर्यंत माझ्या फार्ममधला जो ब्रीडर बोकड आहे तो बोकड काढायचा आणि बाजूला एकट्या बांधून ठेवायचा किंवा विकून टाका किंवा दुसरीकडे द्या कोणाकडे तरी. तो बोकड त्या माझ्या शेळ्यांच्या संपर्कात आला नाही पाहिजे. ह्या 4 महिन्यामध्ये तुमची एकही शेळी गाभण न राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही, नुकसान होत नाही मित्रांनो शेळीपालनामध्ये. पण ज्यावेळेस तुम्ही एप्रिल 15 एप्रिलच्या नंतर माझ्याकडे तो बोकड आणाल त्यावेळेला ते तुमच्या जेवढ्या शेळ्या आहेत त्या 15 दिवसामध्ये सगळ्याला सगळ्या शेळ्या गाभण राहतात, एक ठोक एकामागे एक.
गाभण राहतात, त्या टायमाला बोकडाचा खुराक आणि आहार पण एकदम मस्त असला पाहिजे, तब्येत त्याची चांगली असली पाहिजे. ह्या कालखंडामध्ये एक माझा दोन बोकड सोडा, शेजाऱ्याचा बी एखादा मित्र परिवारामधला बोकड घेऊन या. तसेही आता तुमचे कॉन्टॅक्ट खूप चांगले झालेले आहेत, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्याचे कॉन्टॅक्ट करून दिलेले आहेत तुमच्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये. तुम्ही तुमची चर्चा करा, देवाणघेवाण करा, पदशीरपणे करा. मग तो बोकड ज्या वेळेस मी सोडल त्यावेळेला 15 दिवसामध्ये एक ठोक माझ्या शेळ्या गाभण राहतील आणि त्यांची डिलिव्हरी पण कधी होईल, दिवाळीच्या नंतर. म्हणजे मे किंवा जूनमध्ये जर समजा माझी शेळी गाभण राहिली, जून महिन्यामध्ये समजा किंवा मे महिन्यामध्ये, तर माझी शेळी डिलिव्हरी कधी होणार आहे, ऑक्टोबरच्या नंतर फ्रेश वातावरणामध्ये. म्हणजे हे पावसाळ्याचा सगळा किचकटपणा जो आहे तो निघून गेलेला असतो, त्याच्यामध्ये कोणी झंझट घ्यायचं. बरं, हिवाळ्यामध्ये फ्रेश डिलिव्हरी झाली तर त्यावेळेच्या नंतर तिथून पुढं मग परत माझा बोकड तिथेच राहू द्यायचा फार्ममध्येच. त्या टायमाला महिन्यातील महिन्यामध्ये गाभण राहते, म्हणजे नोव्हेंबरच्या आधी माझी शेळी परत गाभण राहते आणि त्याची डिलिव्हरी कधी होते, मार्चच्या दरम्यान. म्हणजे त्यावेळेस पण फ्रेश वातावरण असतं, कणकण उन्हाळ्यामध्ये काय अडचण आहे, उन्हाळ्याची सुरुवात असते, त्या उन्हाळा आणि हिवाळा शेळीला काही प्रॉब्लेम होत नाही, पण पावसाळ्यामध्ये 1760 अडचणी असतात, खूप अडचणी असतात. आणि मला नवीन शेळीपालक असल्यामुळं मला त्या अडचणींचा अभ्यासच नसतो. तो रोग आणि ती अडचण समजेपर्यंत माझं पिल्लू मरून बी जाते. असे धडाधड 10-10, 5-5, 20-25, 25-50 पिल्ले मेलेले फार्म आहेत मित्रांनो, तुमच्याही फार्मवरती मेले. मला काय म्हणायचं, मला त्या अडचणीवरती उपाय करता येणार ना, तर मग ती अडचणच येऊ द्यायची नाही. मार्च एप्रिल मार्चमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये परत शेळीची डिलिव्हरी होती आणि तिथून पुन्हा मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मे महिन्यामध्ये परत गाभण राहू द्या. फक्त एकदा अडचण येणार आहे मला, पहिले 4 महिने काही काही शेळ्याला मला खाली ठेवावं लागणार आहे, जानेवारी 15 पासून एप्रिल 15 पर्यंत. तिथून पुढं बरोबर माझं चक्र सुरू होते. मग हे 4 महिने बोकडच ठेवायचं नाही, शेळीच लागून होत नाही. सगळ्यात बेस्ट पर्याय मित्रांनो शेळीपालनातला हा खूप चांगला, म्हणजे एक अनुभवी मंत्र आहे. म्हणजे अडचणीला मात करण्यापेक्षा शेळी अहो शेळी एकदा गाभळली समजा, झीजच व्हायली ना, एकदा येऊन पिलू मेलं, म्हणजे एक टाइम पिरियडच गेला ना 5-6 महिन्याचा, त्याच्यापेक्षा 3-4 महिने शेळी तुमची खाली राहू द्या. उलट तिच्या शरीराचे पोषण होईल, गॅप देणं गरजेचं असतो. 1-4 ते 5 वेताच्या नंतर तुमच्या शरीराला 5-6 महिन्याचा गॅप खूप गरजेचा असतो, तो गॅप पण द्यायचा असतो आपण. कारण का, कुठंतरी गर्भपिशू ती प्रोडक्शन मशीन थोडीच आहे, ते जीव आहे ना, जीवामधून आपण दुसऱ्या जीवाची निर्मिती करायला होतं आणि एक व्यवसायात स्वरूप दिलेलं आहे. मशीन असती तर आपण किती उत्पन्न घेऊ, सारखं उत्पन्न घेतलं मशीन पण खराब होते. हा तर शेवटी जीव आहे, याला जीव म्हणून कन्सिडर करा, तुम्हाला उत्पन्न खूप चांगलं देईल. हे लाईव्ह स्टॉक फार्मिंग आहे हे, हां लक्षात आलं. तर मी कुठं होतो, त्या पोषणामध्ये. ह्या गर्भावस्थेच्या 4 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये जर पोषण व्यवस्थित झालं चांगलं, तर माझ्या शेळीचं जे तयार होणारं पिल्लू आहे ते खूप चांगल्या लेवलवरती तयार होणार आहे मित्रांनो. एकदम सुंदर, टवटवीत आणि मजबूत चांगलं पिल्लू जन्माला येणार आहे. 5 महिने पोषण झालं, शेळीनं तुम्हाला गाभण आहे म्हणून सांगितली, तुम्ही खुराक वगैरे सगळ्या गोष्टी दिल्या तुम्ही, खुराक वगैरे हे सगळं दिलं आणि 5 महिन्यापर्यंत शेळीचं मस्त पोषण झालेलं आहे. कॅल्शियम दिलं, मिनरल मिक्सचर दिले, सगळे दिले. आता मुद्दा येतो शेवटचा आठवडा. आता कसं कळणार की शेळी माझी डिलिव्हरी होणार आहे? 5 महिने झाले की डिलिव्हरीच्या अगोदर 7-8 दिवसापर्यंत मला हा जो खुराक द्यायलो मी, हा बंद करायचा आहे माझ्या शेळीला. माझ्या शेळीला जो खुराक देत होतो तो मी बंद करायचा. खुराक बंद याच्यामुळं करायचा कारण शेवटच्या आठवड्यामध्ये तिच्या पोटामधल्या गर्भाची पूर्ण वाढ आणि विकास झालेला असतो. तिच्या पोटामध्ये जागा थोडीशी लिमिटेड असते आणि आपण जो खुराक देत असतो हा खुराक काय होत असतो, फुगत असतो. थोडासा जो भरडा आहे तो खाल्ल्याच्या नंतर थोडं जनावरांना पाणी पिले की तो थोडासा फुगतो आणि कुठंतरी मध्ये हालचालीसाठी, कारण शेवटच्या आठवड्यात त्या मधल्या पिल्लांच्या हालचाली जास्त सुरू झालेल्या असतात, ते फिरत असतं, हालचाली करत असतं, म्हणून थोडंसं शेळीचा खुराक तोडायचा. त्याला पूर्ण जागा मिळाली पाहिजे कारण शेवटच्या आठवड्यामध्ये ते व्यवस्थित जागा घेऊन फिरून पोझिशन घेऊन डिलिव्हरीच्या तोंडापर्यंत, गर्भपेशीच्या तोंडापर्यंत, यवनीच्या मार्गापर्यंत येणार असतं ते. म्हणून हा खुराक बंद करायचा. हा अनुभव आहे मित्रांनो शेळीपालनाचा. लक्षात घ्या, मी ज्या ज्या गोष्टी सांगवल्या ह्या खूप अभ्यासल्या आता, सगळीकडून माहिती घेतलेली आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. आपण जास्त डोकं लावायचं नाही की मधी कसं फिरतं, कशी मूवमेंट होते, मग ते कुठल्या तोंडावरून कुठल्या तोंडावर जातात, आपल्याला त्याच्याशी काय घेणं नाही. तर आता शेवटच्या आठवड्यामध्ये मला हा खुराक बंद करायचा आहे. कारण का, कारण कुठंतरी मला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पिल्लांना मध्ये फिरण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मला जागा उपलब्ध करून द्यायची, त्याच्यामुळे मी हा खुराक बंद करायचा. मग शेळी तुम्हाला सांगते प्रत्येक वेळेस की बाबा आता मी डिलिव्हरी माझी आहे, तर मग ह्याची लक्षणं काय असतात मला कळायला पाहिजे ना.
हे आठवड्यामध्ये माझ्या शेळीची डिलिव्हरी होणार आहे की बाबा आजचा दिवस किमान आठवडा जरी नाही कळाला तरी दिवस बाबा आज शेळीची माझ्या डिलिव्हरी होणार आहे हे जोपर्यंत मला कन्फर्म कळत नाही तोपर्यंत मग मी शेळी पालक नाही. त्याची लक्षणं काय असतात? त्याची लक्षणं सांगतो मी तुम्हाला. शेळीच्या डिलिव्हरीची लक्षणं, माझी शेळी आता 1-2 दिवसामध्ये डिलिव्हरी होणार आहे त्यावेळेला माझ्या शेळीची कास जी असते जो ओवा असतो खालचा सडा असता दुधाची त्या कासेमध्ये दूध पूर्ण उतरलेलं असते. ती कास अशी भली मोठी दिसते. पोट जे आहे पोटाचा घेर मोठा झालेला असतो. पोट खाली लोंबलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटते शेळीचं. आणि त्याच्यानंतर तुमची शेळी जी आहे ती तुमची शेळी बाकी शेळ्यापासून अलग राहते. एक वेगळा कोपरा धरून उभी राहते. तिच्या यवनी मार्गावाटे एक पांढरा चिकट पदार्थ जायला सुरुवात होते. त्या ठिकाणी जी जागा असते ती जागा थोडीशी सुजलेल्या स्वरूपात पाठीमागची जागा जी आहे ती सुजलेल्या स्वरूपात दिसते. आणि आज डिलिव्हरी होणार आहे माझ्या शेळी, समजा आज दुपारी म्हणा संध्याकाळी म्हणा माझ्या शेळीची डिलिव्हरी होणार आहे, ही कशी ओळखायची? तर जस कासेमध्ये दूध आलेलं असतं ते कासेतलं दूध पूर्णतः सडामध्ये उतरतं आणि जे सड असतात सड म्हणजे थान स्तन त्या शेळीचे ह्या स्तनामध्ये दूध उतरल्यामुळे हे स्तन पूर्ण लाल बुंद आणि टाईट होतात एकदम. तुम्ही जर हात लावला तर पूर्ण टाईट आणि लालसर रंगाचे दिसतात. लाल बुंद होतात टाईट होतात एकदम सड जे त्या शेळीचे कास काशेचे खाली जे असतात सड ते. दुसरी गोष्ट शेळी आहे आता संपूर्ण शेळी आहे त्या शेळीचे जे मागचा भाग असतो शेपूट जे असते आता जिथून त्या शेळीची शेपूट म्हणजे बाहेर सुरुवात झालेली आहे तो भाग असा उचकलेला दिसतो आणि त्या शेपटीच्या बुढापाशी खड्डा पडलेला दिसतो. भाग उचकलेला दिसतो शेपटीच्या बुढापाशी खड्डा म्हणजे जे मागची जी हाडं असतात ते त्या ठिकाणी थोडीशी जागा करत असतात नैसर्गिकरित्या. ह्या सगळ्या नैसर्गिक पद्धती आहेत मित्रांनो. निसर्ग सगळ्या गोष्टीला एकदम प्रॉपर टायमिंग देत असतो. सडामध्ये दूध येतं, यवनी मार्गाची जागा सुजलेली असते, चिकट स्त्राव त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो आलेला बाहेरच्या बाजूला आणि शेळी त्या तुमच्या दिवसभराच्या म्हणजे शेड्यूलमध्ये एका बाजूला उभं राहते. शेळी खुराने उकरायला बघते खालची जागा, शेळी खाली म्हणजे जागेवरती उकरते किंवा एका बाजूला शांत शांत उभी राहते, उडबैस करते, ओरडते शेळी, तुम्हाला सांगते की बाबा आता माझी डिलिव्हरी होणार आहे तू लक्ष ठेव. अशा कंडिशनमध्ये मी काय करायचं? एक डेटॉलचं किंवा लाईफ बॉय साबणाचं पाणी घ्यायचं, फेस म्हणजे थोडंसं त्या साबणाचं पाणी तयार करायचं 1-2 लिटर पाणी किंवा पोटॅशियम परमॅग्नेट सगळ्याला माहिती आहे पोटॅशियम परमॅग्नेटची चिमूटभर पावडर घ्यायची 4-5 लिटर पाण्यामध्ये टाकायचं पाणी तयार करून ठेवायचं. माझे हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि शेळी जी आहे त्या शेळीची पण पाठीमागची जी बाजू आहे ती धुवून घ्यायची, पायावरती थोडं थोडं पाणी टाकायचं जेणेकरून निर्जंतुकीकरण होईल सगळं काही व्यवस्थित. ठीक आहे, एक नवी कोरी ब्लेड माझ्याकडे असेल तर ते मी तयार करून ठेवायची आहे. वापरलेली ब्लेड नवी कोरी ब्लेड आणि स्वच्छ कपडे 2-3 कपडे घ्यायचे स्वच्छ, ते पण माझ्यापाशी जवळ आणून ठेवायचे आहेत. आता कात्रीची वगैरे त्या ठिकाणी गरज पडणार नाही कारण इतकी डिटेल नाही. कोणताही शेळीपालक जो आहे त्याला सोपं होईल, शेळीपालकाला सोपं होईल एवढ्याच गोष्टी सांगितल्या होता. डॉक्टर जर असतील तर मग ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी बघतील, एकदम अँटीसेप्टिक हँड ग्लोव्ज किंवा अजून सगळ्या गोष्टी, त्यांच्याकडे सीझर असतात ते बाकीच्या सगळ्या गोष्टी, पण इतकं गरज नाही आपल्याला. आपण शेळीपालक आहोत, आपल्याला सहजरित्या व्यवस्थित 10 पैकी 9 तरी डिलिव्हऱ्या चांगल्या करता आल्या पाहिजे. डॉक्टरांची गरज मी म्हणतो की डॉक्टरांना बोलवायचं तुम्ही, पण कधी तुम्हाला वाटले की आता मला डिलिव्हरी करणं अवघड चाललं आहे, मी माझ्या फार्मवरती जी डिलिव्हरी व्हायली ती डिलिव्हरी नॉर्मल होत नाही आहे, त्या ठिकाणी काहीतरी प्रॉब्लेम आला आहे, प्रॉब्लेम असा की पिल्लू अडवलेला आहे, पिल्लू व्यवस्थित येतच नाही आहे, कितीतरी वेळ झाला फक्त मुंडकंच आलं आहे, पायच दिसायले तर शेळी बाहेर पिल्लूच टाकीनं एकटी एकटी उभी आहे, कंडिशन क्रिटिकल झाली तर ताबडतोब डॉक्टरांना फोन करायचा आणि त्यांना फार्मवर बोलून घ्यायचं. पण नॉर्मल वाटायला आपल्याला नॉर्मल आहे व्यवस्थित पदशीर वातावरण काय अडचण नाही तर तुम्ही स्वतः रेडी राहायचं डिलिव्हरीसाठी. ठीक आहे, मग शेळी काय करते? सुरुवातीला फुगा सोडते. मी त्या डिलिव्हरीचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे, लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतात. मग तो सुरुवातीला 2 पायाच्या खुरा आणि डोकं यायला बघतंय, जोपर्यंत पूर्णपणे मुंडकं आणि पाय बाहेर येत नाही आहेत पूर्णपणे तोपर्यंत त्या शेळीचं पिल्लू वढायचं नाही किंवा शेळीला पण तुम्ही कसल्या प्रकारची दमदाटी करायची नाही, बळजबरी बसवणे वगैरे असा प्रकार नाही आहे. शेळी जर बसली तर डिलिव्हरी लवकर होते, नॉर्मल होते, काय प्रॉब्लेम नाही. सहसा डाव्या कुशीवरच बसवायच्या शेळीला म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थित डिलिव्हरी होण्यासाठी सोपं जातं. आलं का लक्षात तुमच्या? मग ते पिल्लू आलं व्यवस्थित पिल्लू काढून घ्यायचं, नाळ ऑटोमॅटिक व्यवस्थित बऱ्यापैकी हे झालेला असतो तरी पण तो नाळ चांगल्या प्रकारे तोडून घ्यायचा त्या ठिकाणी आणि 1-4 इंच किंवा 3 इंच फार फार तर त्या याच्यापासून ठेवायचा बेबीपासून त्या पिल्लाच्या,
चार इंचापर्यंत तीन इंचापर्यंत तो व्यवस्थित कट करायचा नाळ दोन्हीकडून धरून आणि त्याला तुमच्याकडे जर समजा त्या टायमाला आता पोटॅशियम परमँगनेट आपण राहिलंच तर पोविडीन आयोडीन त्या ठिकाणी लावायचं. थोडंसं आयोडीन लावलं की आयोडीनमुळे त्या ठिकाणी निर्जंतुकरण होतं, कुठलेही दुसरे जंतू त्या नळाच्या ठिकाणी जाणार नाही आहेत. आणि ते पिल्लू बाजूला, पिल्लू काढल्याबरोबर सगळ्यात पहिले प्रक्रिया माझी काय असली पाहिजे माहिती आहे का, त्या पिल्लाच्या नाकातोंडाला जो चिकट तो जो पदार्थ लागलेला आहे तो पूर्ण काढून घेणे. नाक आणि तोंड मोकळं करायचं पिल्ल्याचं सगळ्यात पहिली गोष्ट. तोंडाच्या आतमध्ये बोट टाकून मध्ये फेस जर असेल तर तो काढून घ्यायचा. पिल्लू उलट करायचं, एक छोटीशी थप्पी मारायची जेणेकरून त्या पिल्ल्याच्या घशामध्ये जर काय असलं तर ते लगेच बाहेर फेकते आणि त्याचा श्वास चालू होतो, लगेच पिल्लू ओरडतं दुसऱ्याच मिनिटाला. हे नॉर्मल डिलिव्हरी झाली. पिल्लू ओरडलं, बाजूला ठेवायचं आणि मग स्वच्छ कापड्यानं त्याचे व्यवस्थित हे करायचे. शेळीत सहसा तुमची शेळीत सगळं काही चाटते, जो पदार्थ चिकट आहे ना तो सगळा शेळी चाटून घेते, ते पिल्लू एकदम स्वच्छ करते 4-5 मिनिटांमध्ये. पण जर समजा नाही तसं होईन झाले तर तुम्ही स्वच्छ कपड्याने व्यवस्थित ते जे वरचा पदार्थ आहे तो पुसून घ्यायचा, सुती कापडा ठेवायचे. सहसा शेळीच्या खुरा ज्या असतात, खुरा बारकल्या पिल्ल्याच्या खुरा सॉरी, ते एकदम नाजूक आणि नरम असतात, त्या थोड्या थोड्या तोडायच्या. जे पांढरी असते का ती आपले जुने लोक म्हणतात खूर तोडायची असते, म्हणून याच्यामागे खूप मोठे शास्त्रीय कारणं असतात. ती खूर तोडून घ्यायची, बरोबर आहे. ती खूर तोडली, बाजूला माझ्या शेळीचं पिल्लू ठेवलं, दुसऱ्या पिल्लाची वाट बघायची. पिल्लू जर समजा पावसाळ्याचे हिवाळ्याचे दिवस असतील तर पिल्लू उन्हाला ठेवायचं आणि खाली पोतडं वापरायचं. पोतडं म्हणजे बोंदऱ्याचं जे पोतडं असतं नारळाच्या बोंदऱ्याचं, ते पोतं वापरायचं. दुसरा कसा कसा कपडा वापरू नका, कारण त्याच्यामध्ये उभं असते आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे ते असतं. उन्हाळा ठेवायचं. जर समजा कणकण उन्हाळ्याचे दिवस असतील, भर उन्हाळ्यामध्ये शेळीची डिलिव्हरी झाली असेल तर ते सावलीला पिल्लू ठेवायचं लक्षात. पण सहसा उन्हामध्ये, कारण गर्भाच्या आतमध्ये पोटाच्या आतमधलं टेम्परेचर जास्त असतं आणि तुम्ही बाहेर पिल्लू टाकलं की आपल्या बाहेरचं वातावरण हिवाळ्यामधलं जर पाहिलं तर थंडीचं वातावरण, त्यात पिल्लाचं जन्मल्याबरोबरच पूर्ण म्हणजे त्याच्या नाकावाटे ती गार हवा जाऊन त्याला सर्दीचे चान्सेस असतात. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही सगळ्यात पहिले लक्षात ठेवायच्या, पिल्लाला थंडी लागली नाही पाहिजे उबदारपणामध्ये. ठीक आहे, झाली व्यवस्थित. मग त्या शेळीला पहिलं जसं आलं तसं थोड्या वेळानं दुसरं पिल्लू येईल, काही शेळीला तिसरं येईल, काही काही शेळ्या 4-5 पण पिल्ले टाकतात, पण 2 पिल्ले शेळीचे मला तरी ठीकठाक वाटतात. तसे पिल्ले आले तसेच काढून व्यवस्थित ठेवले. आता त्या शेळीचा थोड्या वेळाच्या नंतर जार पडत असतो, तर 1 तास 1.5 तास 2 तास वाट बघायची. पदशीर जार आला म्हणजे तो जार धरून लगेच भरभर वढायचा नाही असा, किंवा पिल्लू यायले म्हणून पिल्लू धरलं आणि भस्कन वडलं, चुकीची पद्धत आहे मित्रांनो. तो त्याच्या नैसर्गिक पद्धतीनं पडू द्यायचा. मग मी जर जार पडत नसेल तर मी तुम्हाला सांगितलं इनोलॉन किंवा एक्झापार, जार पडण्यासाठीचं औषध. तुम्ही मेडिकलवाल्याला एवढं जरी सांगितलं किंवा तुमच्या डॉक्टरांना जरी सांगितलं तरी बस झालं. जार पडण्यासाठीचं औषध ते 50-40 ml त्या शेळीच्या वजनानुसार वगैरे तुम्हाला डॉक्टर सांगतील तसं पाजायचं. ती राहिली सहिली घाण आणि जार नंतर पडत असते. मग पिल्लू जन्मल्याच्या नंतर 1/2 पाऊण तासाच्या आतमध्ये ते उठून उभं राहते. 15-20 मिनिटातच पिल्लू उभं राहते शेळीचं. 1/2 पाऊण तासाच्या आतमध्ये पिल्लू उठून उभं राहिलं. पहिलं पिल्लू आलं, 1/2 तास शेळी घ्यायली, पिल्लू उठून उभं राहिले, सडं जे आहेत कास व्यवस्थित स्वच्छ पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानं धुवून घ्यायची. सगळी कास व्यवस्थित धुवून घ्यायची. काही काही वेळेला ते मोठी जर कास असेल तर शेळीची जी लाल रक्ताची जी घाण असते ती घाण पण त्या ठिकाणी त्या शेळीच्या काशेला खाली आलेली असते. तर ही मागची घाण ती काशेची सगळी घाण व्यवस्थित पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानं धुवून घ्यायची. कास सुती कपड्यानं कोरडी करायची. आलं तुमच्या लक्षात? कोरडी केल्याच्या नंतर तुमची कास कोरडी झाली की मग एक दुसरं काहीतरी नारळाची वाटी किंवा काहीतरी एक कपडा किंवा वाटी घ्यायची दुसरी एखादी. त्या काशेतल्या 2-2 धारा दोन्ही सडांच्या त्या वाटीमध्ये किंवा कशामध्ये तरी पिळून घ्यायच्या. याला खिळ फोडण्याचा प्रकार म्हणतात. खिळ फोडणे खूप जास्त महत्त्वाचं आहे शेळीपालनामध्ये, कारण जशी ती आटली होती याच्या अगोदर तेव्हापासून तिच्या सडाच्या टोकाला तोंडाला जे सड अगोदर मोकळं होतं म्हणजे असं दूध पिलूप येतो ना, तेव्हापासून आतापर्यंत जंतू बसलेले असतात. मातीचा किंवा बाकीच्या इतर घटकांचा त्याशी संपर्क आलेला असतो म्हणून हे जंतू तोंडापाशी असतात. हे पिळल्याच्या नंतर हे सगळे जंतू त्या पहिल्या 2 धारेमध्ये निघून जातात आणि हे जे त्या वाटीमध्ये किंवा ज्या गौरीवर वगैरे जुने लोक गौरीवर पिळायचे, कारण ती गवळीनंतर जाळली की ते जंतू पण मरून जातात अशा प्रकारे. तर तुम्ही हे जे जंतू आहेत हे सगळे जंतू तुम्ही व्यवस्थित बाहेर तुमच्या फार्मच्या बाहेर फेकून द्यायचे तिकडे. ठीक आहे, आणि मग
ते जे दोन दोन धारा गेल्याच्या नंतर सुरुवातीचे जंतू निघून गेले आणि मग माझं पिल्लू पहिलं पिल्लू घ्यायचं एका सडाला पाजायचं, दुसरं पिल्लू घ्यायचं दुसऱ्या सडाला पाजायचं. दोन्ही पिल्लं एका सडाला पाजायचे नाही, दोन्ही सडाला सुरुवातीच्या जो चीक असतो तो दोन्ही तिन्ही पिल्लेला जेवढे पिले आहेत त्या तिन्ही चारही पिल्लाला मिळणं गरजेचं असतं. कारण ह्या चिकामध्ये पहिल्या सुरुवातीच्या खूप सत्व असतात, खूप जास्त घटक असतात जे तुमच्या पिल्लाला उद्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती तयार करणार आहेत. चार चार पाच पाच घोटं पाच दहा घोटं दूध पिऊ द्यायचं पिल्लाला आणि पिल्लू बाजूला ठेवायचं. अलग लक्षात तुमच्या, हे पिल्लू जरासं बाजूला ठेवलं, चार पाच घोटं दूध पिलं ते पिल्लू आणि त्या पिल्लाचं बाजूला म्हणजे उन्हाला सहसा ह्या सिच्युएशनमध्ये मी तुम्हाला सांगितलं ना उन्हाला ठेवायचं असतं पिल्लू माझं. मग हे सगळं झालं, पिल्लू ठेवलं मी बाजूला आणि आता ते खिळ फोडल्याच्या नंतर पण माझ्या पिल्ल्याला पोटभर असं गच्च पोट फुगेपर्यंत पाजायचं नाही दूध. सुरुवातीचं दूध थोडंसं पाजा, एक नऊ दहा घोटं जरी त्यानं ओढले तरी बी ते पिल्लू बाजूला ठेवून द्या आणि परत शेळीला पुन्हा दूध फुटतं थोड्या वेळाच्या नंतर, परत फुटलेलं दूध परत त्या शेळीला पाजा. असं त्या पिल्लाला दोन्ही तिन्ही पिल्लांना तुम्ही थोडं थोडं करून दूध पाजणं गरजेचं. जर समजा ती खिळ न फोडता, खिळ न फोडता तुम्ही डायरेक्ट जर सळ पाजलं तर हे जे तोंडापाशी बसलेले जे जंतू आहेत हे सगळे तुमचं पिल्लू पेणार आहे आणि हे पेल्याच्या नंतर तुमचं पिल्लू काही दिवसाच्या नंतर रोगाला बाधित होऊन त्याला पचणार नाही. किंवा हे सगळे आता खिळ न फोडता पाजलं म्हणजे सगळे इतके दिवसाचे जमा झालेले बॅक्टेरिया त्या पिल्लानं गिळून घेतले, पोटामध्ये गेले, इन्फेक्शन होणार की नाही. बरेच मी तर म्हणतो ज्या माणसाचं 15 दिवसामध्ये पिल्लू मरतं त्याला कारणीभूत त्या माणसाचं अज्ञान, मला डिलिव्हरी व्यवस्थित करता येत नाही कारण पहिल्या 15 दिवसाचं संगोपन. माझ्या पिल्लांचं पहिल्या 15 दिवसाचं संगोपन मला खूप चांगल्या लेवलवर कळालं पाहिजे. मी तुम्हाला इथं मुद्दा लिहिलेला आहे पिल्लांचे संगोपन, इथून डिलिव्हरीपासून सुरू झालं बरोबर आहे. मग ते पाजलं, पिल्लू बाजूला ठेवलं, ही खिळ न फोडता पाजायचं नाही, खिळ आधी फोडायचीच व्यवस्थित. मग पिल्लू एकदा पोटभर पिलं की ते पिल्लू टनटन उड्या मारायला लागतं, खिळतं आजूला बाजूला सगळीकडं बरोबर आहे. मग 2 तासाच्या नंतर परत एकदा परत थोडंसं पिल्लू पाजायचं. मग 2-3 टप्प्यामध्ये ते पिल्लाचं पोट भरलं पाहिजे, 2-3 टप्प्यात पिल्लाचं पोट भरलं, पिल्लू बाजूला करायचं. मग त्यावेळेला जर जास्त दूध असेल त्या शेळीच्या सडामध्ये चीक असेल तर तो बाकीचा राहिलेला पिळून घ्या, कारण थोड्या वेळाच्या नंतर परत ते दूध सोडणार आहे शेळी. जास्त जर असेल तर आणि थोडासाच आहे, 2 पिल्ल्यापुरताच आहे तर ते पिळून घ्यायचं नाही अजिबात. थोड्या वेळाच्या नंतर शेळीला परत पिल्लाला पिण्यासाठी राहू द्यायचं. आता ही झाली कंडिशन, डिलिव्हरी झाली व्यवस्थित नॉर्मल, मागची जागा व्यवस्थित धुवून घेतली. ही घाण शेळी कंटिन्यू 7-8 दिवस सोडणार आहे. रोजची रोज पोटॅशियम परमॅग्नेटच्या पाण्यानं व्यवस्थित ही घाण धुवून घ्यायची आणि नंतर हे सगळं जे आहे ते बाहेर आणि सहसा फार्मच्या बाहेर घ्यायच्या शेळ्यांची घाण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, पिल्लं आता खेळायलीत माझी, 1 तास 1.5 तास झाला माझ्या शेळीचा जार पडला, तो जार व्यवस्थित त्याचा कुठेतरी खड्डा करायचा लांब, त्या खड्ड्यामध्ये व्यवस्थित पुरून टाकायचा जार आणि ही घाण बाकीची शेळीला खाऊ द्यायची नाही. शेळीला डिलिव्हरी झाल्याबरोबर खूप जास्त भूक लागते, अशक्त झालेली असते काही काही शेळ्या, अशा वेळेला तिला खायला खुराक ठेवायचा जो तुमचा भरडा असतो जो तुम्ही नेहमी बनवतात तो. किंवा सहसा जुने लोक काय करतात, भाताची साळ जी असतात ही साळ देतात किंवा करडी खाऊ घालतात त्यांना, किंवा थोडीशी सरकी किंवा थोडीशी पेंड. तुमच्याकडे काहीच जर नसेल तर जे आहे तुमचा रोजचा भरडा तो तरी तुम्ही तिला खाऊ घालणं गरजेचं आहे. हा खाल्ल्याबरोबर तिचं पोटाची जी भूक असते जी आग असते थोडीशी शांत होते शेळीची आणि नंतर तुम्ही चारा जरी टाकलाय काहीच नाही तर थोडंफार चारा जरी टाकला तरी शेळी त्या ठिकाणी शांत होते. जार पडतो, जार पडला, जारची विल्हेवाट लावली, पिल्लं व्यवस्थित बोंदऱ्यामध्ये संध्याकाळी टोपल्यामध्ये ठेवते वेळेस पण पिल्लं सहसा खाली पोतडं आथरायचं आणि त्या पोतड्यावरती ठेवायची. जे नारळाच्या जटांचे किंवा नारळाचे जे पोते असतात ती पोते सगळ्यात चांगले असतात हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये उबदारपणा. आणि रात्रीतून एकदा पोतं बदलायचं कारण ते पिल्ले मुतत असतात. मुतलेल्या पोतड्यावरती जर तसंच राहिलं तर मग ते पिल्ल्याला सर्दी लागून अंगाला त्यांच्या सर्दी लागून ते पिल्लू निमोनिया किंवा सर्दी होऊन निमोनिया होण्याची शक्यता असते, डायरेक्ट मरतं बी. पहिले 15 दिवस खूप जास्त काळजीचे आहेत मित्रांनो. पहिल्या 15 दिवसामध्ये तुम्ही चांगली काळजी घेतली, चांगलं संगोपन केलं, तुमचं पिल्लू खूप चांगलं येईल. आणि मी शेळीला पण तुम्हाला सांगितलेलं मग जशी औषधं सांगितली होती कॅल्शियम व्हिटॅमिन्स मिनरल्स हे परत शेळीला सुरू करायचे, आपोआप दुधावाटे पिल्लाला भेटणार आहेत. पण हे पिल्लांना भेटो ना भेटो तुमचं काम काय माहिती आहे का, 0 डेजपासून जो व्हिटॅमिन्सचा ड्रॉप किंवा व्हिटॅमिन्स औषध पिल्लांना पाजतात ते मेडिकलवरून किंवा तुमच्या डॉक्टरांच्या संपर्कातून आणायचं आणि माझ्या पिल्ल्याला पहिल्या दिवसापासून पाजायचं. पहिल्या दिवसापासून ह्या जो ड्रॉप आहे तो पाजत राहायचा. पहिल्या दिवशी 2-3 थेंब द्या,
15-20 दिवसात झालं, मग 1-1.5 ml पाजा महिन्याच्या नंतर. पण हा मल्टीव्हिटॅमिनचा ड्रॉप देणं गरजेचं आहे, कारण मल्टीव्हिटॅमिनच्या कमतरतेमुळं बरेच पिल्लं मरतात. शेळीला तुम्ही पोषण देत नाहीत व्यवस्थित. हां, शेळीला जर व्यवस्थित पोषण दिलेलं असलं तर शेळीच्या गर्भामध्ये खूप चांगली काळजी झालेली आहे, खूप चांगलं पोषण झालेलं आहे, जन्मल्याच्या नंतर बी त्या शेळीला दूध चालू आहे, कॅल्शियम चालू आहे. तुमच्यापैकी मी तर म्हणतो एखाद दुसरा शेतकरी असेल ते ह्या लेवलवरती काम करतो, करतच नाही बाकीचे असंच. आणि नंतर काय म्हणतात, आमचं पिल्लू मेलं. कमजोर पिल्लू जन्माला येतं, कमजोर पिल्लू जन्माला आल्याच्यानंतर डिलिव्हरी चुकीच्या पद्धतीनं होते, आणि चुकीच्या पद्धतीने डिलिव्हरी झाल्याच्यानंतर त्याचं 15-20 दिवसाचं पोषणही चुकीच्या पद्धतीनं होतं, आणि मग आपण दोष देतो की शेळीपालन पुरतच नाही, शेळीपालनात सतत पिल्ले मरत राहतात. अहो, तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे ना ह्या लेवलवरती. प्रत्येक मुद्दा समजून घेऊन त्यानुसार जर मी गेलो तर माझ्या शेळीपालनामधली मरतूक ही खूप कमी होईल. एवढं सगळं करून मी माझी पिल्लं मरतात. मित्रांनो, मी तुम्हाला ते पण सांगतो, 20 पैकी 4 पिल्लं मी तरीही मोजतच नाही. 16 पिल्लं फक्त माझी समजतो मी, याच्यातही 4 पिल्लं मी सोडून देतो. पण जी 16 पिल्लं राहतात ना, ती इतकी देखणी आणि इतकी सुंदर पिल्लं असतात, तुमची नजर हटणार नाही पिल्ल्यावरून. वाटतंय ना तुम्हाला? तर मी आज भोपाळी शेळीपालन फार्मरले माझी पिल्लं दाखवतो तुम्हाला, ती तर भर पावसाळ्यामधली पिल्लं होती. मला हे म्हणायचं आहे, तुम्ही ह्या लेवलवरती संगोपन करणं गरजेचं आहे. मग त्या पिल्ल्याला व्हिटॅमिन्सचे ड्रॉप असो, काही दिवसाच्या नंतर कॅल्शियम, हे पिल्लू जन्मलं, ह्या पिल्ल्याला परत मग महिन्याच्या नंतर 20-25 दिवसाला समजा एक एबीडी नावाच्या प्लेन आल्बेंडा झोलणं, त्याचं जंतच औषध पाजायचं, निर्जंतुकीकरण करून घ्यायचं, म्हणजे जंत निर्मूलन करून घ्यायचं त्या पिल्ल्याचं, आणि त्या पिल्ल्याला परत 1 महिन्याच्या गॅपनं 3 महिन्यापर्यंत परत जंतच औषध पाजायचं. लिव्हर टॉनिक, जंतच औषध पाजलं की 2-4 दिवस लिव्हर टॉनिक द्यायचं जरा जरा पिल्ल्याला, आता कधी 0.5 ml 1 ml एवढंच पाजायचं. मोठे पिल्लं असतं तर जास्त, आणि कोणतं लिव्हर टॉनिक वापरायला त्याच्यानुसार त्याचं प्रमाण असतं. म्हणून मी प्रत्येक वेळेस काय म्हणतो, तुम्ही औषध किंवा जे टॉनिक वापरायला ते कोणतं आहे, त्याच्यामधले कंटेंट काय आहेत आणि त्याची मात्रा किती आहे, हे तुमच्या डॉक्टरांना किंवा तुमच्या मेडिकलवाल्यांना तुम्ही व्यवस्थित विचारून घेणं गरजेचं आहे. शेळीपालनामध्ये औषध जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्याचा टायमिंग आणि त्याची मात्रा ती पण तेवढीच महत्त्वाची असते. डिलिव्हरी कळाली, नॉर्मल पद्धतशीरपणे डिलिव्हरी झालेली आहे. पण आता डिलिव्हरीमधल्या अडचणी तुम्हाला सांगतो. कसं असतं माहिती आहे का, डिलिव्हरीमध्ये सगळ्यात मोठी अडचण येते ती म्हणजे पिल्लू अडवणे. माझं पिल्लू जर अडलं तर मला ते काढताच येत नाही, माझा डॉक्टर पण परेशान होतो आणि सगळेजण खूप जास्त टेन्शनमध्ये असतात. अशा वेळेला तुमच्या आजूबाजूला गावामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूच्या गावामध्ये जर समजा एखादा जुना शेळीपालक असेल, जुन्या शेळीपालक ज्याला हे सगळे अनुभव आहेत, जो हात टाकून पिल्लू बाहेर काढू शकतो, अशा माणसाला बोलून आणायचं. किंवा सरळ सरळ डॉक्टरांना फोन लावायचा, साहेब म्हणायचा अशी अशी सिच्युएशन आहे, थोडासा प्रॉब्लेम येते, त्यांच्या सल्ल्यानुसार पुढच्या गोष्टी सगळ्या करून घ्यायच्या. कारण तुम्हाला नवीन शेळीपालकाला ह्या गोष्टी करता येत नसतात. तुम्ही डायरेक्टच हात टाकायचा प्रयत्न कराल, गर्भपिशवी सोडून देसाल आणि आताडीची उडीत बसतानमधले सगळे, शेळी मरू पण शकते, अलग लक्षात. म्हणून मला काय म्हणायचं आहे, तुम्ही प्रॉपर व्यवस्थितरित्या त्याची जर समजा माहिती नसेल मला, तर अनुभवी व्यक्तीकडून त्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या. आणि ह्या कंडिशन सहसा शेळीपालनामध्ये येऊ नये, अजिबातच येऊ नये ही माझी परमेश्वराला इच्छा आहे. कारण प्रत्येकजण मेहनत करते, प्रत्येकजण पैसा लावते, तर त्याचा फार्म व्यवस्थित फुलावा आणि चांगल्या दिशेनं जावा ही माझी मनापासून इच्छा असते. लक्षात, तर हा मुद्दा. काही काही कंडिशनमध्ये शेळ्यांना अजिबात दूधच फुटत नाही, दूधच येत नाही शेळ्यांना. मग अशा वेळेला जो बाळांत स्त्रीला कादबोळ पाजल्या जातो, कादबोळ दूध फुटण्यासाठी किंवा दूध चांगलं येण्यासाठी, तुम्ही तुमच्या आजूबाजूला विचारा गावामध्ये, किंवा आईला किंवा म्हाताऱ्या आजीबाईला एखाद्या, कादबोळ कसा असतो काय ते तुम्हाला देतील, आणि तो कसा द्यायचा ते पण तुम्हाला पद्धत सांगतील. तुमच्या शेळीला कादबोळ द्या, दूध गंगा किंवा अजून वेगवेगळ्या ज्या दुग्धग्रंथीचा विकास करण्यासारख्या गोळ्या आहेत, मेडिकलवर विचारा, तुमच्या डॉक्टरांना विचारा, त्या गोळ्या खाऊ घाला, त्यांनी तिला दूध फुटेल. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियमचा मुख्य स्त्रोत, कॅल्शियम खूप जास्त लेवलवरती पाजा तुमच्या शेळीला, तर तिला चांगलं दूध फुटणार आहे. किंवा व्हिटॅमिन्स आणि कॅल्शियम कंटिन्यू राहू द्या. बरं, काही काही कंडिशन याच्यापेक्षा अवघड असते, ती म्हणजे शेळी खूप आशक्त होते काही काही वेळेस डिलिव्हरीमध्ये. डिलिव्हरी ही त्या जनावराचा आणि त्या पिल्लांचा जसा जन्म असतो तसा त्या जनावराचा पुनर्जन्म असतो. निसर्गानं खूप मोठी ही एक गोष्ट सजीवांना दिलेली आहे, जन्म देणे, किंवा त्याला पुनर्जन्मच म्हणले माझ्या दृष्टिकोनातून. म्हणून तुमच्या शेळीची डिलिव्हरी झाली की तुम्ही समजायचे की माझ्या शेळीचा तिथून पुनर्जन्म झालेला आहे, तिथून पुढं माझ्या शेळीला खूप चांगल्या लेवलवरती पोषण म्हणजे खुराक, टॉनिक, खनिज ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या पुढच्या गोष्टीला तत्व सुरू करण्यासाठी. हे बघा मित्रांनो, तुम्ही जितका
जीव लावाल त्या प्राण्याला, तुम्ही जितकं चांगलं खायला द्याल तितकं चांगलं त्याची जडणघडण होणार आहे, आणि परिणामी तुम्हाला पिल्लू पण तितकं चांगल्या क्वालिटीचं मिळणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही इन्व्हेस्ट व्यवसाय म्हणून बघायलात ना, व्यवसाय म्हणून का होईना, पण त्याचं पोषणाकडे लक्ष द्या. जोपर्यंत तुम्हाला हे सगळं चक्र किंवा हे सगळं जनावर समजणार नाही ना, तोपर्यंत तुमचं शेळीपालन एका चांगल्या दिशेने जाणार नाही आहे. मग तुम्हाला जीव लावावा लागेल. मग जर समजा ह्या गोष्टी फक्त उंटावरून शेळ्या राखण्याचा प्रकार, तो तसा होणार नाही. फक्त मला हां मी व्यवसाय गुंतवला, पैसा गुंतवला आणि मला याच्यातून आउटपुट मिळावा, चुकीची पद्धत आहे. मला स्वतः जीवच लावावा लागेल. जर मी जीव ओतला तर माझं शेळीपालन आहे, मी जर ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर माझं शेळीपालन आहे, तर माझं शेळीपालन बंद पडणार आहे किंवा चुकीच्या दिशेने जाणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीतच नव्हतं, मी आजही सांगतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी काही काही कंडिशनमध्ये मित्रांनो डिलिव्हर झाल्यावर शेळीच्या शरीरातलं कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्सचं प्रमाण, बी कॉम्प्लेक्सचं प्रमाण खूप झपाट्यानं कमी होतं. अशा वेळेला तुम्हाला सलाईन वाटे त्या शरीरा कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्स देणं गरजेचं आहे. अलग लक्षात, तुमचं इंजेक्शन किंवा सलाईन वाटे. मग ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. आशक्त झाली ना काहीतरी घटक माझ्या शेळीचा खूप जास्त प्रमाणात कमी झाला आहे, मला सलाईनशिवाय पर्याय नाही, मला माझ्या शेळीचं दुखणं कळालं पाहिजे मित्रांनो. अलग लक्षात तुमच्या. जर समजा मला माझ्या शेळीचं दुखणंच कळालं नाही तर माझी शेळी मरणार आहे किंवा पिल्लू मरणार आहे. त्याच्यामुळं मला आधी पोषण माहिती असलं पाहिजे, पिल्लाचं पोषण माहिती असलं पाहिजे, पिल्लांचं संगोपन माहिती असलं पाहिजे, पिल्लांची रोगराई आजार तिचं दुखणं मला कळालं पाहिजे. मग मी डॉक्टरांच्या हातानं त्यांचे उपचार करणार आहे. अहो डॉक्टर तर येणारच आहेत, डॉक्टर आल्याच्या नंतर बघणार आहेत, पण डॉक्टर येण्याच्या अगोदर तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे ना. मला त्या शेळीचं दुखणंच कळणं झालं आहे तर मी डॉक्टरांना काय सांगणार आहे किंवा बोलवणार कसं, नाही ना. बरं, आपल्याला दुखणं कळतं कधी, शेवटच्या स्टेपमध्ये. शेवटच्या स्टेपमध्ये वाचायचे चान्सेस आधीच कमी असतात. म्हणून प्राथमिक उपचारामध्येच तुमच्या शेळीपालनामधल्या सगळ्या गोष्टी दूर झाल्या पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. बरोबर आहे का? 10 एखाद्या केसेसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची गरज लाभली पाहिजे असं मला म्हणायचं आहे. 10 केसेस मला माहिती, माझ्या अनुभवातून, माझ्या माहितीतून आणि माझ्या अभ्यासातूनच त्या दूर झाल्या पाहिजे. सर्दी जाणवायली, ताबडतोब झंडूबामची वाप द्यायची किंवा एखादं औषध पाजायचं सर्दीच्या संदर्भातलं, सर्दी ताप खोकला राहून जाते. पण तुम्ही जर लक्ष नाही दिलं, त्या पिल्लाला निमोनिया होणार, त्या शेळीला निमोनिया होणार आणि सेकंड स्टेजमध्ये जाऊन ती लगेच मरणार. पण मला ह्या गोष्टी अगोदर लक्षात आल्या पाहिजे. म्हणून माझ्या फार्मवरल्या प्रत्येक पिल्लावर, प्रत्येक शेळीवर प्रॉपर लक्ष असलं पाहिजे. हा लक्षात. तर हा महत्त्वाचा पार्ट वाटला मला, शेळीचे जे काही एका बेताचं चक्र आहे. तर माझ्या तरी दृष्टिकोनातून की बाबा तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे एका बेतामधलं चक्र आणि पिल्लांचं संगोपन. मग आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 15 काळजी तुम्हाला कळाली, 1.5 ते 2 महिन्यापर्यंत शेळीला खुराक चांगला दिला तर त्या पिल्लाला दूध भरपूर भेटतं. पिल्लाला दूध भरपूर भेटलं 1.5 ते 2 महिन्यापर्यंत त्याला दुसरं काहीच देण्याची गरज नाही. प्रत्येक महिन्याला व्यवस्थित जंताचं औषध पाजायचं, डिवर्मिंग त्या पिल्लाची करून घ्यायची आणि प्रत्येक डिवर्मिंगला औषध बदलायचं. आज ह्या औषधाने वापरली तर पुढच्या वेळेला दुसऱ्या औषधाने, दुसऱ्या कंपनीच्या औषधाने वापरायचं. बरोबर आहे? 3.5 ते 3 महिन्याचं पिल्लू झालं त्याला खुराक चालू करायचा. मी तुम्हाला सांगितलं होतं 100-150 ग्रॅम जो खुराक आहे तो देत राहायचा. तिथून पुढे मग माझं पिल्लू चांगलं होईल. माझा उद्देश काय आहे? कटिंग मार्केट. 7-8 महिन्यापर्यंत पिल्लू विक्रीला जातं. आणि जर मादी पिल्लू असेल, माझं जर समजा मादी पिल्लू असेल, तर त्या मादी पिल्ल्याला माझ्या 10 ते 11 महिन्याचं म्हणजे 1 वर्षाचं होईपर्यंत बोकड लागूच द्यायचा नाही. मी तुम्हाला आज पण सांगतो मित्रांनो, बोकड लागू द्यायचा नाही. 1 वर्षाच्या पुढच्या पाठीला जर समजा तुम्ही बोकड लावला तर त्याची खूप चांगली शेळी तयार होणार आहे. हे बघा, 4-5 महिन्यामध्ये पण काही काही पाठर गाभा गेलेली आहेत. तुमच्यापाशी उदाहरणं आहेत. माझ्याकडे महाराष्ट्रातले लोक फोन करतात, साहेब 4 महिन्याचं पाठर गाभा गेले, काय करावं? शेळीपालनामधला गुणधर्म आहे. एक जुने लोक सांगतात, दुसऱ्या याताला मायल लेक संगच गाभा जाते. 6-7 महिन्यामध्ये तुमची शेळी गाभण राहते पाठरू, पहिला रूप. म्हणून मला काय म्हणायचं आहे, दुसऱ्या याताला सहसा जाऊ देऊ नका. जाता असते ती नॅचरली, काय प्रॉब्लेम नाही, पण तिचं वाढ विकास होणार नाही आहे. म्हणून तिसऱ्या वेताला जाऊ द्या, सहसा तिसऱ्या वेताला जाऊ द्या. मग बघा तुमचं ते पिल्लू जे आहे का, त्याचे पाठ किती चांगले आहेत, मोठी शेळी तयार होते. आणि तुम्ही 10-20 शेळ्या आणता वेळेस एकदाच आणा. आणल्याच्या नंतर पुन्हा माझ्या पहिल्या शेळ्यामध्ये दुसरी शेळी मिक्स करायची नाही. मग पहिल्या शेळ्यापासून जे तयार होणारे पाठरं आहेत त्याचं संगोपन करा, त्याचं पोषण करा. एक दिवस बघा तुमचा फार्म किती चांगल्या लेवलवरती जातो. म्हणून हे पिल्लांचं संगोपन गरजेचं आहे. अलग लक्षात तुमच्या. हा तळमळीनं सगळं काही ज्या गोष्टी आहेत तुमच्यापर्यंत घेऊन येतो मित्रांनो. या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे मला तरी वाटतं. तसंही चॅनलवरती सगळे जर व्हिडिओ बघितले तुम्हाला इथपर्यंत येण्याची गरज बी नाही. पण कसं असतं, मानसिकता नसते सगळ्या गोष्टी बघण्याची. म्हणून हे सगळं 5-7 दिवसाचं 7-8 दिवसाचं हे लेक्चर आहे. याच्यात प्रत्येक मुद्दे घेतले. आज 2 मुद्दे महत्त्वाचे वाटले. हे आता उद्या
रोगराई औषधी आणि त्या प्राथमिक औषधं कोणकोणती वापरावी, रोगराई कशी ओळखावी, किंवा कोणते महत्त्वाचे रोग आहेत शेळीपालनामधले जे खास करून आपल्याला लक्ष द्यावं लागतात, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. थांबतो मित्रांनो, आज हा महत्त्वाचा मुद्दा वाटला तुम्हाला घेतला, उद्याचा अजून याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. तर ही सिरीज तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची. शेळीपालनाला चांगल्या लेवलवर घेऊन जाण्यासाठी आधी अभ्यास माझा असणं गरजेचं आहे. भेटूया उद्या, उद्याच्या लेक्चरला, उद्या सकाळी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.